करू भगवंता कशासाठी चिंता करू भगवंता नाम नारायण जीविचे जीवन नाम नारायण जीविचे जीवन नाम संकीर्तन मुखी राहो नाम संकीर्तन मुखी राहो कशासाठी चिंता करू भगवंता दिवसस्य सर्वतः ब्रह्मध्वजाय नमो नमः धारयेतो। आज या ठिकाणी सर्वतः ब्रह्मध्वज सर्वतः या महालक्ष्मी स्थानामध्ये ओपनिंग करून सर्वतः सनातन पूर्णता धर्म नवीन वर्षामध्ये नवीन संवत्सरामध्ये आज सर्वतः गुढी उभारून सर्वतः सर्वांनी एकत्रित येऊन हिंदू धर्माने एकत्र येऊन आज गुण्यागोविंदाने या महालक्ष्मीच्या स्थानामध्ये येऊन सर्वतः गुढी वगैरे उभारलेले पावन करून घ्या। केलेल्या सेवेचं कल्पोक्त फलप्राप्त करून देऊन निरंतर तुमची कृपा दृष्टी कृपा आशीर्वाद ठेवा। बरे महालक्ष्मी माता की कमल नयनम योगिभिर्ध्यान गम्यम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ति वाट पाहे भक्तांची ती वाट पाही भक्तांची ती वाट पाही भक्तांची ती वाट पाही गोविंद जय